मनसेच्या वतीने शहरातील गुलमंडी पार्किंग या ठिकाणी मराठी राजभाषा दिनानिमित्त मराठी ग्रंथ आणि पुस्तक पूजन करून मराठी भाषा दिन साजरा करण्यात आलाय. कुसुमाग्रज यांच्या जयंतीनिमित्त आज मराठी राजभाषा दिन साजरा करण्यात येतो. मराठी भाषेचा मुद्दा धरत मनसे नेहमी काही ना काही कार्यक्रम करत असते. मराठी दिनानिमित्त गुलमंडी येथे ग्रंथ आणि पुस्तक पूजन करण्यात आलेत. यानंतर शहरातील विविध भागात स्वाक्षरी मोहीम राबविणार असल्याचे मनसे पदाधिकाऱ्यांनी सांगितले. तसेच मराठी भाषेचा अपमान सहन करणार नसल्याचा इशारा देखील कार्यक्रमात देण्यात आला आहे. यावेळी सुमित खांबेकर, सतनाम सिंग गुलाटी, आशिष सुरडकर यांच्यासह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. आज जागतिक मराठी दिवस आहे. मराठी भाषा ही सर्व जगात 10व्या क्रमांकाला आहे. मी आज या जागतिक मराठी दिवसाच्या निमित्त माझ्या सर्व मराठी बांधवांना आणि महाराष्ट्रातील इतर जातीच्या हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई यांना सगळ्यांना आवाहन करेल की तुम्ही महाराष्ट्रात मराठीतच बोला, आवर्जून मराठीचाच आग्रह धरा आणि आपली जी मराठी भाषा आहे हिला अभिजात भाषेचा दर्जा मिळेपर्यंत हा लढा चालू ठेवा. आणि सगळ्यांना आज संभाजीनगरच्या सर्व रहिवाशांना जागतिक मराठी दिवसानिमित्त शुभेच्छा देतो. भाषा दिवस आहे. कुसुमाग्रजांचा जो जन्मदिवस आहे तो आपण मराठी भाषा दिवस म्हणून मनवत असतो. ह्यानिमित्ताने महाराष्ट्र नवनिर्माण सेना संभाजीनगर शाखेतर्फे शहरामध्ये वेगवेगळ्या कार्यक्रमांचं आयोजन केलेलं आहे. पहिला जो कार्यक्रम आहे तो ग्रंथ पूजनाचा आहे. आज आपण आपले जे मराठी साहित्य आहे, ग्रंथ आहेत, ह्या सर्वांचं पूजन केलेलं आहे. ग्रंथ पूजनासोबत जे मराठी पुस्तक आहे त्यांचं देखील आपण पूजन करून या कार्यक्रमाची सुरुवात केली आहे.